क्वेश्चन विनीता को विनीता बाबू राजू मैडम मैम काफी सवाल है फ्रेंडली समीरा वन मोर थिंग वी विल डेफिनेटली थिंक ऑफ द मोबाइल क्लिनिक फॉर द डॉग्स that is one more facility we will going to add because already there is a provision in our budget we have made a provision for that thank you vanita ji ek do questions hai kyunki bahut kam time bacha hai yes sure sabse pehle main Indu Aracha aur apne both of friends ke dhanyawad karti hu yahan pe ki ek acha sa interaction ho raha hai aur achhi tarike se ho raha hai सेकेंड टू ये काफ़ी सारे क्वेश्चंस आए हैं कि यहाँ पे मेरा क्वेश्चंस है कि नवी मुंबई से कोपर खेमा से लेकर जब वाशी स्टेशन तक पहुँचते हैं हम लोग तो ज़्यादा से ज़्यादा एक 10-15 मिनट्स का हम लोग पहुँचना जरूरी है लेकिन अभी की जो क्राउड है ट्रैफिक है और तब से कोपर खेमा स्टेशन से अगर वाशी जाना है बच्चों का स्कूल अगर सपोज बच्चा वाशी में है तो कभी कभी अपने को बहुत इनकन्वीनियंस होती है वहाँ तक पहुँचने के लिए तो अगर यहाँ पे एक बड़ा सा फ्लाईओवर अगर होता है कोपर खेमा से लेकर वाशी स्टेशन तक तो शायद ही काफ़ी स्पेस अपने को मिल सकती है जिसमें ट्रैफिक के जो वो भी सॉल्व होगा सेकेंड ये कि वो सीट ऐसे लेके काफ़ी सारे स्कूल्स हैं जैसे अभी एक बच्चे का एक एक्सीडेंट हुआ था जो मरियाई गाँव देवी का जो मंदिर है वहाँ पे म्यूनसिपल कॉरपोरेशन के स्कूल का ही बच्चा था तो क्रॉसिंग के टाइम पे वहाँ पे एक्सीडेंट हो गया बच्चे का उसकी डेथ हो गई और वहाँ पे क्रॉसिंग करने के लिए जैसे ICL जैसे सेक्टर 9 में आप आगे आओगे ICL स्कूल आता है बच्चों को ट्रैफिक क्रॉस करने के रोड क्रॉस करने के लिए बहुत इनकन्वीनियंस है तो ये सब देते हैं या अगर आप साइड में एक वॉकिंग फ्लाईओवर भी बनाते हैं हम लोग तो एटलीस्ट क्रॉसिंग के लिए इनकन्वीनियंस नहीं होगी और बच्चे के लिए सेफ्टी है ट्रैफिक की भी उसमें ज़्यादा दिक्कत नहीं होगी तो और ये सबका टाइम बच जाएगा तो एक फ्लाईओवर अगर होता है तो निश्चित रूप से आप उसके बारे में थोड़ा सोचिए धन्यवाद थैंक यू मैम शुभांगी पेड़कर मैम उनका एक मुंबई दर्शन को लेकर अच्छा सवाल है मी 1965 पासून आम्ही नवी मुंबई मध्ये राहत आहोत आणि नवी मुंबईच्या जडणघडणीत काय चाललेलं आहे हे मला जवळून माहित आहे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्री एंड एग्रीकल्चर चेअरपर्सन ऑफ वुमन विंग म्हणून ऍज अ एंटरप्रेन्योर मी विचारू शकते कि फक्त 8 मार्चला महिला एंटरप्रेन्योरशिप असा विचार आपण जनरली करतो सातत्याने तो होण्याकरता नवी मुंबई महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत तर तिथे रविवारी जर तुम्ही जागा दिली तर हे जे गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत तर त्या महिलांपर्यंत पोहोचवण्याकरता आम्ही आणि महिलांपर्यंत पोहोचू शकतो सध्या काय होतं की जागा नसल्यामुळे त्या महिलांपर्यंत पोहोचत नाही काही तुरळक ठिकाणी फक्त ते प्रयत्न होत चाललेले आहेत दुसरं एक आहे की जेव्हा 1980 पासून आम्ही होतो तर सिडकोचे अधिकारी जे होते ते एक कार्यकर्ते म्हणून काम करत होते नॉट ॲज अ ऑफिसर्स हा फरक खूप जाणवतो आहे सध्याच्या म्युन्सिपाल्टीच्या किंवा सिडकोच्या वागण्यात सामान्य नागरिकांशी तेव्हा एकतर एकोपाचं वातावरण होतं ऑफिसरशी डायरेक्टली आम्ही भेटू शकत असतो आता प्रत्येक गोष्टी ऑनलाईनमुळे थोडीफार जवळीक आलेली आहे हा जर विचार केला मोठे मोठे प्रोजेक्ट्स येतात त्यात ही चांगली गोष्ट आहे पण नवी मुंबईचं जे सौंदर्य होतं नवी मुंबईची जी शांतता होती नवी मुंबईच्या एकमेकांच्या लोकांमध्ये जे प्रेम होतं ते कमी होत चाललेलं आहे आणि त्याच्याकरता सर्व नागरिकांना एकत्र घेऊन जर प्रशासनाने काम केलं तर ते जास्त संयुक्तिक होईल धन्यवाद तुमचा जो प्रश्न आहे खरं म्हणजे आम्ही लहानपणापासून बघतोय शहर बदलतंय राज्य बदलतंय देश बदलतोय आणि सगळं बदलणारी परिस्थिती जी आहे हिला कुठेतरी आमचं एकत्रित जे विकास करण्याची जी ज्याला पद्धत आहे या पद्धतीवर हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय आज आपण ही शहर निर्माण करताना सगळं काही ह्या एकाच शहरामध्ये मिळावं ह्या भावनेने ते सगळं करतोय परंतु ह्या शहरामध्ये लोक येणार नाही याच्यासाठी जर आपण तजवीज केली ह्या शहरामध्ये असं काय मला सांगा ना की ह्या शहरात सगळ्यांनी यायला पाहिजे हे शहर का निर्माण केलं की मुंबई शहरावरचा जो ताण आहे तो कमी व्हावा म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस हा विचार केला 1970 साली त्यावेळेस मुंबई शहराची लोकसंख्या किती होती मग आज किती आहे मग त्याच्यावरचा ताण कमी झाला का कमी झाला नाही म्हणजे एकत्रितपणे राज्य सरकार आणि केंद्र सरकार ज्या पद्धतीने नियोजन करतंय ते नियोजन करताना कुठेतरी कमी पडतंय
त्याने नियोजन करताना ती कुठली इंडस्ट्री कुठे नेली पाहिजे आणि तिची कनेक्टिव्हिटी कशी असली पाहिजे. आज आमची परिस्थिती अशी आहे की जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यावर केंद्र सरकार आणि राज्य सरकारने काम करायला पाहिजे. आणि जी आज आपण पाहतोय की मुंबई पुणे हा जो एक्सप्रेस वे आहे त्याच्यामुळे आमचं तळेगाव आणि चाकण ह्या ठिकाणी मोठ्या इंडस्ट्री तर आल्या, परंतु ज्यावेळेस आम्ही तळेगावला लेप मारतो त्याच्यानंतर चाकणला जायला जेवढा वेळ लागतो त्याच्या अर्ध्या वेळामध्ये आम्ही मुंबईला येऊ शकतो. त्यामुळे आमच्याकडे जे फॉरेन इन्व्हेस्टर जे आहेत हा फक्त एक मुंबई पुणे एक्सप्रेस बघून आले, पण पुढे जाण्यासाठी त्यांना जी कनेक्टिव्हिटी आहे ती कनेक्टिव्हिटी ती बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये असायला पाहिजे. आमच्या शहरामध्ये हा क्राऊड का वाढतोय, शेजारी आता आम्ही जर गेलो आगे अगदी शेजारची डोंबिवली असेल, मुरबाड असेल, त्यानंतर वाडा असेल, ह्या इंडस्ट्रीकडे जायचं असलं तरी आम्ही जाऊ शकत नाही, कारण त्या ठिकाणी आज आम्ही म्हणतो की आता वनिता राजांनी या सगळ्यांनी सांगितलं कोपरखेडणेवरनं एक पॅरलल रोड बनवावा. कुठं का बनवावा? परंतु हा क्राऊड इथेच का येतोय याच्यावर कुणीतरी अभ्यास केला पाहिजे. आणि याच्यावर अभ्यास कॉर्पोरेशन नाही करू शकणार, कारण कॉर्पोरेशन या ठिकाणी कायदे बनवणारी नाहीये, कारण कॉर्पोरेशनला एक एक प्लॉट शिडकोकडून घेताना नाकीनं येतात. त्यामुळे हे सगळं करताना आपली जी मागणी आहे ही मागणी अशा चर्चेतनं राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडं नियोजन आयोगाकडे गेली पाहिजे. आणि नियोजन आयोगाने एकत्रित नियोजन करताना ही जी शहरं आहेत या शहरांच्या पुढे आज पाण्याची समस्या आहे, सॉलिड वेस्टची समस्या आहे, सिव्हरेज ट्रीटमेंटची समस्या आहे, ह्या सगळ्या समस्या आहे. आणि त्या समस्यांमुळे आज आमचे नाले दूषित झालेले आहेत, आज खाडी किनारा दूषित झालेला आहे. हे सगळं जे मलमूत्र आहे हे सगळं कितीही ट्रीटमेंट केलं तरी जाताना कुठे जाता येते. आणि हीच परिस्थिती पुण्याची देखील झालेली आहे. आपण काल पाहिलं की ती जी इंद्रायणी नदी आहे त्या नदीच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, परंतु परिस्थिती काय आहे? आज आमचे सगळं संपूर्ण बजेट जरी खर्च केलं तरी ती नदी त्या ठिकाणी स्वच्छ होणार नाहीये. मग ही नदी खराबच होऊ नये याच्यासाठी जर प्रयत्न करायचा असेल तर हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी कॉर्पोरेशन करून चालणार नाही. तर आमचे सजेशन जे आहेत, ज्यावेळेस आदरणीय पंतप्रधानजी त्या ठिकाणी मन की बात करतात, आता उद्यापासून मी मुख्यमंत्री बोलतोय हे सुरू होणार आहे, तर अशा ठिकाणी जर सजेशन गेले तर निश्चितपणे पुढच्या नियोजनामध्ये त्याचा त्या ठिकाणी समावेश करता येईल. आणि तो समावेश झाल्यानंतर खऱ्या अर्थाने लोकाभिमुख विकास होताना आपल्याला दिसेल. तर त्यामुळे आपली मागणी देखील तशी असली पाहिजे. आम्हाला देखील दुःख वाटतंय, लहानपणी आम्ही सगळं काही या ठिकाणी करताना आज ते होत नाहीये, परंतु याला जे कारण आहे हे कारण म्हणजे आज आमची फक्त एकाच शहरापुरती मर्यादित हे चाललेले, शहराच्या पलीकडे नाही. आपापल्या संस्थेतर्फे ही गोष्ट पंतप्रधानांपर्यंत पोहोचायला लागेल ह्याची काळजी घ्यावी. आणि चेंबर तर्फे मी आश्वासन देते की बाबा मी हे नक्कीच तिथपर्यंत पोहोचू. नवीन भाई आवाजच पोहोचवणार आता, प्रश्नच नाही. थँक्यू सर. मिलिंद तांबे, मिलिंद तांबे पूछना चाहते हैं, जो काफी अहम सवाल है कि नवीन भाई के आगे के फ्यूचर के हिसाब से है. उसमें ये मैडम का जो दूसरा जेडी जी, ये मैडम का दूसरा जो सवाल था लेडीज के लिए ट्रेनिंग, डेफिनेटली हम आम्ही तुम्हाला आमच्या जागा उपलब्ध करून देऊ. आमच्याकडे ट्रेनिंग सेंटर सुद्धा आहेत, आपण जर आलात तर आमचं आपलं स्वागत आहे. इव्हन आम्ही आमच्या बजेटमध्ये मी सांगितलं की 14 कोटी रुपये तरतूद केलेली आहे, तर त्याचा उपयोग आणि आपले काही कल्पना असल्या, इव्हन महाराष्ट्र स्टेट स्किल डेव्हलपमेंट सोसायटी जी आहे त्यांच्याकडे देखील आम्ही प्रपोजल सबमिट केलेलं आहे, तर त्याच्या माध्यमातून आपल्या कल्पनाच्या संकल्पनेच्या माध्यमातून आपण चांगल्या महिलांसाठी प्रशिक्षण देऊ. आपल्याला ज्या एरियात पाहिजे तिथं जागा उपलब्ध करून देण्यात येईल, रविवारी देखील शाळा उपलब्ध करून देण्यात येईल. नमस्कार. माझा प्रश्न आपल्या दोघांनाही आहे, महापौरांना आणि अतिरिक्त आयुक्तांना, की आपण नवी मुंबईतील अवैध झोपडे असतील किंवा फेरीवाले असतील याच्यावर आपण वेळोवेळी कारवाई करत असतो, मात्र हे फेरीवाले अवैधपणे बसू नयेत किंवा झोपड्या वाढू नयेत म्हणून महापालिकेकडून आपण काय ठोस उपाययोजना केलेली आहे का? धन्यवाद. एक बाब निश्चितच आपल्याला जाणवत असेल की महानगरपालिकेने मागच्या 1-1.5 वर्षामध्ये बऱ्याच फेरीवाल्यासाठी जागा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तिथं आम्ही त्यांचं पुनर्वसन करतो, कारण फेरीवाले शेवटी आपल्या शहराची गरज आहे. काही लोकांना व्यवसाय पाहिजे, काही लोकांना त्यांच्याकडे वस्तू खरेदी करायसाठी सुद्धा जागा पाहिजे. तर त्यांचं आम्ही महानगरपालिकेला जे प्लॉट आले शुल्ककडून ते डेव्हलप करून तिथं त्यांना मार्केट उपलब्ध करून दिले आहेत, काही जागा निश्चित केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचं पुनर्वसन करतो. परंतु आता पूर्ण त्याचं फेरीवाले बसणारच नाहीत
याच्याबद्दल महानगरपालिका जरी प्रयत्न करत असले तरी नागरिकाकडून मोठ्या अपेक्षा आम्हाला आहेत. खरेदीत नाही केलं काही भागात तर निश्चितच फेरीवाले बसणार नाही, त्यामुळे दोन्ही बाजूंनी थोडा प्रयत्न करणं आवश्यक आहे. यापेक्षाही आम्ही काही आणखी फेरीवाले झोन डिक्लेअर करतो, ऑलरेडी आमचे तयार आहेत, फक्त आम्ही थोड्या त्याच्यामध्ये प्लॅनिंगमध्ये पाठीमागे राहिलो. हे जर झालं तर काही फेरीवाले झोन निश्चित तेच फेरीवाले बसतील याची काळजी घेतो आहेत आम्ही. आणि झोपडपट्ट्याच्या बाबतीमध्ये ज्या 2000 पूर्वीच्या झोपडपट्ट्या आहेत तेवढ्याच संरक्षित आहेत, त्यानंतरच्या झोपडपट्ट्या कुठल्याही संरक्षित नाही. ह्या 2000 पर्यंतच्या झोपडपट्ट्याला पाणी असो सिवरेज असो महानगरपालिकेने पहिल्या वेळेस 25 वर्षामध्ये सर्व तरतूद केलेली आहे, प्रशासकीय मान्यता दिलेली आहे, बऱ्याच ठिकाणी कामंही सुरू झालेली आहेत. परंतु त्यानंतरच्या झोपडपट्ट्या जर असल्या तर त्याच्यावर कारवाई करावं लागेल असंच सध्याचं तरी चित्र आहे. सर दोन तीन सवाल मी बाकी आहे. महम्मद शाहीन सर, मेरा एक सिंपल सा क्वेश्चन था, बिकॉज आई एम ए सिंपल रेसिडेंट, मुझे ना सीआर डीसीआर से कुछ, मैं एक नॉर्मल रेसिडेंट हूँ सर, ना मुझे डीसीआर का कुछ जानना है, ना मुझे एनएमएमसी का वर्किंग का. मैं पाम बीच सेक्टर 6 नेरुल में रहता हूँ. मैं बिल्डिंग के बाहर आता हूँ, एक दिन सुबह सुबह रोड का एक साइड खोद देता है रिलायंस वाला, वो तो जब खोदने के बाद वो भर के तो जाता है, दूसरा साइड खुला था तो वहाँ पर महानगर ने खोद दिया, महानगर गैस ने. तो महानगर गैस वाला तो इतना कंसिडरेट है कि वहां पर एक गाड़ी खड़ी थी तो गाड़ी के चारों ओर से खोद दिया उसने रोड के बीच में से, और खोद के वो चले गया है, अभी तक उसको ना भरा गया है, 2 हफ्ते हो गए, कल एक ट्रक आके वहां मिट्टी डाल के चला गया. आप बोलते हो प्लान सिटी है, ये क्या प्लानिंग है? एक साइड से रिलायंस खोद रहा है, दूसरे साइड से महानगर खोद रहा है, तो हम किधर जाने का? वेयर आर वी सपोज टू वॉक? आई हैव टू टेक माई स्मॉल डॉटर आउटसाइड, वो खड्डे के ऊपर से जाऊं कि वो गाड़ी के चारों तरफ रंगोली बना दिया खड्डे का, उधर जाऊं? इसका कुछ सोल्यूशन है? अभी आपने बोला सेक्टर 15 जो सीबीडी है वहां पर आपने प्लान बनाया, वहां पर खड्डा नहीं खोदना पड़ता. पाम बीच रोड जो है वो तो सेक्टर 15 के बाद में बना हुआ है, और वहां पर ये तकलीफ क्यों आ रहा है हमें? अभी इसका सवाल दोनों भी दे सकते हैं और दोनों भी नहीं दे सकते हैं. जैसे मैंने आपको स्मार्ट सिटी में बताया कि किस प्रकार से यहाँ पर जो सड़कों ने जब सोचा था ये शहर बनाने के लिए, शहर बनाया इसलिए कि मुंबई से एपीएमसी मार्केट न्यू बॉम्बे में आए और उनमें जो लोग कुछ व्यापारी है वो यहाँ रहे, जो माथाड़ी है वो यहाँ रहे, और माथाड़ियों के घर की इस प्रकार से उनका नियोजन किया गया कि माथाड़ी के पास एक तो साइकिल हो सकती है, उससे ज्यादा कुछ नहीं होगा, इसलिए उन्होंने उसका जो रास्ता है वो 3.5 मीटर का रखा. लेकिन आज की स्थिति ऐसी नहीं है, आज माथाड़ी हो या मापाड़ी हो किसी के पास भी 2-व्हीलर 3-व्हीलर 4-व्हीलर है. जब हमारा ये शहर बना उस समय हमारे देश में 2 मॉडल की गाड़ियां मिलती थी, एक एम्बेसडर थी एक फियाट कार थी. लेकिन आज ऐसा नहीं है, आज तो आपने देखा होगा कि कल एक दिन में 22,000 मोटरसाइकिल एक दिन में बिक गई यहाँ पर, तो इतनी सारी गाड़ियां यहाँ आ रही है. पहले हमारे पास टेलीफोन भी नहीं था, एक गांव में एक टेलीफोन होता था, आज ऐसा नहीं, हमारे पास 4-4 सर्विस प्रोवाइडर है. हमारे पास फाइबर ऑप्टिक का जो है ये एक बार ये खोदता है एक बार वो खोदता है. अगर हमारे सड़कों ने उस समय सोचा होता कि हम यहां पर डक्ट बनाए, क्योंकि यहां पर रास्ता बनाए बेसिक इंफ्रास्ट्रक्चर में, अगर डक्ट बनता तो ये जितने सर्विस प्रोवाइडर है वो डक्ट के अंदर से केबल को लेके जा सकते थे. लेकिन आज हमारे सिटीजन्स को यहां पर इंटरनेट की जरूरत है, क्योंकि 4G जो आया है, और 4G हम अगर सब ये करना चाहते हैं कि डायरेक्ट कहीं से भी लाइव हम हो सके, ये सिटीजन की जरूरत है. इसलिए अगर इस जरूरत को पूरा करने के लिए इस प्रकार का हर जगह होता है, हमारा प्लान सिटी है, लेकिन किस प्रकार का प्लान किया हुआ है, किसके लिए प्लान किया हुआ था? आज जिसके लिए किया था वो तो नहीं है. आज हम रीडेवलपमेंट में जाने की बात करते हैं, रीडेवलप करने के बाद में जो लोगों ने घर वहां पर लिया था वो लोग वहां रहेंगे? नहीं रहेंगे, वो बदलापुर जाएंगे. मुझे बताइए बाजू में लोढ़ा टाउनशिप बनी है इतनी बड़ी, गाड़ियां कहां से जाती है? हमारे शहर से जाती है ना,
हमारे शहर से जाती है, हमारे शहर में इतनी ट्रैफिक जाम हो जाती है, लेकिन जहां पर उन्होंने बनाया वहां पर एक 10 फीट का ब्रिज भी नहीं बनाया है। ये जो स्थिति है, ये सारी स्थिति ये कारपोरेशन को जिम्मेवार नहीं आप मान सकते, ये राज्य सरकार और केंद्र सरकार की जिम्मेवारी जो इनको वहां से परमिशन देते बड़े बड़े टाउनशिप बनाने के लिए, तो इसलिए उसके बारे में सोचना चाहिए। हमारे पास इतने जो फ्लाईओवर बन रहे हैं ये क्यों और कहां बन रहे हैं, यहां से लोडा सिटी जाने के लिए बन रहे हैं ना। तो ये जो आप कह रहे हैं कि हमारे पास वहां पर फाइबर नेटवर्क वहां पर जा रहा है, वो खुदाई हो रहा है, गैस भी आपको चाहिए, सिलेंडर सबको बंद करना है, सबके पास सीधी पाइपलाइन जानी चाहिए गैस की, ये काम तो होगा ना, एक बार होगा, लेकिन ये बार बार नहीं होना चाहिए। इसलिए एक ही बार हम लोग वन टाइम प्लानिंग के तहत जो एक मास्टर प्लान हमने बनाया है, एक पीस बनाया है सेक्टर 15, लोग अगर उसको देखे चाहे तो इसको बना सकते थे, बना सकते हैं और भविष्य में बनाने का हमारे विचाराधीन भी है। थैंक यू सर। लास्ट दो सवाल है वेरी ब्रीफली। सर प्रॉब्लम खोदने का नहीं है, प्लीज गॉट वेरी वेरी जस्ट वन सेकंड। यांचा म्हणणं आणि माझं पण मत असं आहे की आपल्या याच्यामध्ये प्रत्येक सेक्टरमध्ये वॉर्ड आहेत आणि तिकडे कामगार आहेत, तिकडे वॉर्ड ऑफिसर आहेत, इंजिनियर आहेत, सर्व आहेत। तुम्ही एक मेंटेनन्स टीम तयार करा, एक मेंटेनन्स टीम, त्या मेंटेनन्स टीमचं काय काम नसतं। आता तुमचे MSEBवाले ते खोदून जातात, ते एक थोडे इंटरलॉक काढतील आणि नंतर ते खोदून निघून जातात, त्यांचं काम झालं म्हणजे ते निघून गेले। यांचा आणि माझा आणि आपला सर्वांचा सजेशन असं असलं पाहिजे की तुम्ही एक मेंटेनन्स टीम तयार करा, त्या टीमकडे गाडी असेल, त्याच्याकडे एक सिमेंटची बॅग आणि रेती बिती असेल, ते नुसतं चांगलं करून निघून जातील। तुम्ही त्याला परत नवीन टाकू नका, पण त्याला नुसतं मेंटेन करा। आता मातीचा एक ढिगला आहे, तो मातीचा ढिगला तिकडे 3-4 महिने पडून राहतो। महानगरपालिकेतर्फे जर एक गाडी आली त्याला रिमूव्ह करून नेलं आणि त्याचा चार्जेस जर तुम्हाला कोणाला मारायचा असेल सोसायटीला किंवा दुकानदाराला तुम्ही चार्ज करा, पण ही सिंपल मेंटेनन्स विल मेक युअर सिटी लुक मोर ब्युटिफुल। आता जे आहे त्याचाहून चांगला। आपका आपका सवाल एकदम करेक्ट है, वो मेंटेनेंस करना ये जो है ये सॉल्यूशन नहीं हो सकता है। सॉल्यूशन यही है कि जब तक हम वहां पर ये सब चीजों के लिए अगर डक्ट नहीं बनाते हैं तब तक ये प्रॉब्लम रहेगा। अगर वहां पर MSEB वाला खुदाई करेगा तो वो फाइबर ऑप्टिक वाले का वायर तोड़ के जाएगा, वो तोड़ के जाएगा, वो बनाने तक हमारा मेंटेनेंस वाला मेंटेनेंस करेगा तो दूसरा आके वो खोदेगा तो उसको कट करके जाएगा, यानी कि वही लाइन से सबका जा रहा है ना। जहां आपकी वायर कट गई सीधे दूसरा आके वहां पर पैसा तो देता है ना, वो कॉर्पोरेशन को पैसा भरता है। इसका मतलब ये नहीं है, दिन में 3 बार अगर आदमी वहां पर आके खुदाई करेगा तो उससे नहीं। इसके लिए प्लान सिटी के लिए एक ही सोल्यूशन है कि उसके लिए एक तो डक वहां पर, और जो हम यहाँ के जो डेवलपर्स है वो भी हमारे पूरे कंडोमिनियम में इस प्रकार के अगर डक ये करे हमारा कनेक्शन वहां तक जाए तो उसके बाद में वहां भी खुदाई करने की जरूरत ना पड़े। भविष्य में ये समस्या हमारे सामने आ सकती है। आपका प्रश्न बराबर है कि यहाँ पर ये आके हमने इसके लिए तो हमारे पास जो पथक भी तैयार किए है वो पथक काम भी करते हैं, लेकिन रात बिरात में अगर इस प्रकार का काम होता है तो अब उसको रोकने के लिए CCTV जो है इसमें हम लोग थोड़ा बढ़ा रहे हैं। इस साल हमने 150 करोड़ रुपए उसमें प्रोविजन किए है, हाँ, और 100 करोड़ रुपए सरकार भी हमें दे रही है, तो CCTV अगर लगेंगे तो उसमें काफी कंट्रोल हो सकता है। तो मैनुअली ये सब कंट्रोल करना थोड़ा मुश्किल है। शुक्रिया सर। संजय सुरेश साहब, दो सवाल है, बहुत ब्रीफली ब्रीफ आंसर्स भी चलेंगे। सुरेश साहब नमस्कार। वॉक विथ कमिश्नर नंतर टॉक विथ हा शो सुरू झाला म्हणून आजच्या नवी मुंबई आवाजला मी धन्यवाद देतो। माझा प्रश्न असा आहे की आता रिडेव्हलपमेंटचं वारं नवी मुंबईत सुरू झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने सिडकोने ज्या सुविधा सामाजिक भूखंड ठेवायचे होते सुविधांसाठी त्याची खूप कमी ठेवल्याचा क्रिसिलमध्ये रिपोर्ट आहे। क्रिसिल महापालिकेने जो इम्पॅक्ट असेसमेंट रिपोर्ट घेतलेला आहे
त्याच्यामध्ये ठळकपणे हे समोर आलेलं आहे की ज्या प्रमाणात सामाजिक सुविधांचं भूखंड ठेवायचे होते ते ठेवलेले नाहीत आणि त्या अनुषंगाने आपण आता त्या अहवालावर 2.5 FSI 4 FSI ची स्वप्न पाहतोय. तर आपण सिडकोचे जे भूखंड आता शिल्लक आहेत त्यावर आपण काही रिझर्वेशन टाकणार आहोत का आणि त्याची कमतरता जी सुविधा ज्या भूखंड कमी सोडलेल्या आहेत ते तुम्ही कॉम्पन्सेट करणार आहात का. आणि या 2.5 FSI 4 FSI साठी आपण भांडत असताना ज्या ज्या प्रमाणात हे पाहिजेत ना सुविधा त्या तुम्ही कशा उपलब्ध करून देणार नागरिकांना हा माझा प्रश्न आहे. आणि दुसरा माझा एक प्रश्न असा होता की सर्वजण इलिगल बांधकामं अनधिकृत बांधकामांची चर्चा करत आहेत पण अनधिकृत बांधकामं ही कशासाठी उभी राहतात याच्यावर कोण सोल्युशन देत नाही आहेत. ज्या सिडकोची निर्मिती अफोर्डेबल हाऊसिंगसाठी झाली होती त्या सिडकोने आज गेल्या 20 वर्षांमध्ये कुठल्याही अफोर्डेबल हाऊसिंगची स्कीम आणलेली नाही. तर राजकर्ते म्हणून मी महापौरांना प्रश्न विचारतोय की अफोर्डेबल हाऊसिंग गरिबांना परवडणारी घरे एखाद्या रिक्षावाल्याला या समाजाचा घटकाचा गरज आहे किंवा एखादा फेरीवाला आहे त्याच्या घराची गरज बघून या शहरामध्ये काही बांधकामं केली जाणार आहेत का की पुन्हा दिग्यासारखी घरं ही लोक 5 लाखाची 7 लाखाची घरं मिळणार तिथे राहणार आणि उद्या आपण अनधिकृत म्हणून त्यांच्यावर घाला घालणार आहोत तर याचं उत्तर द्यावं. पहिला सवाल माझा सर चव्हाण साहेब आन्सर करेंगे तो चव्हाण साहेबांना उत्तर अपेक्षित आहे ना तुम्हाला. या बाबतीत निश्चितच नवी मुंबई महानगरपालिका जो DP प्लॅन अद्यापर्यंत बनला नाही महानगर आपल्या सर्वांना कल्पना आहे हा DP प्लॅन बनवताना जिथं आवश्यकता आहे त्या ठिकाणी रिझर्वेशन टाकण्याचं महानगरपालिकेला अधिकार राहील त्याप्रमाणेच शहरांची गरज लोकांची गरज पाहून त्याचा विचार करणार आहे. आणि दुसरं अफोर्डेबल हाऊसिंगबद्दल आता शासनाचं धोरण एन्करेज करावं याबद्दल सिडकोंना आपण म्हणताय ते वस्तू तिथे एक सिडकोने अफोर्डेबल हाऊसेस बांधले नाहीत परंतु आपल्याला सिडको आणि ज्या हाऊसिंग एजन्सीज आहेत म्हाडासारख्या त्यांना रिक्वेस्ट करावी लागेल की त्यांनी अफोर्डेबल हाऊसिंग नवी मुंबई किंवा ॲडजॉइनिंग भागामध्ये करावी. महानगरपालिकेला अफोर्डेबल हाऊसिंग किंवा आम्ही फक्त बेघरांना घरं काही प्रमाणात पुरवू शकतो जे आम्ही आदिवासींना 450 घरांसाठी यावर्षी बजेटमध्ये तरतूद देखील केलेली आहे परंतु इतर शहरवासियांना अफोर्डेबल घराबद्दल निश्चितच हा मोठा प्रश्न आहे याच्याबद्दल विचार करावा लागेल. सिडको आणि महाडा यांना आपण त्याबद्दल आम्ही विनंती करू की या भागात तशी घरं घ्यावीत म्हणून. माझा प्रश्न दोघांनाही आहे नगर महापौरांना आणि आयुक्तांना सुद्धा की आत्ताच थोड्या वेळापूर्वीच महाराष्ट्राच्या विधानसभे आणि परिषदेमध्ये एक महत्त्वाचं लेजिस्लेटिव्ह पास झालंय आयुक्तांना माहीत असेल की महाराष्ट्र नागरी सुधारणा विधेयक जे आहे ते मंजूर झालंय. त्याने जे अनधिकृत बांधकामं आहेत त्यांना कुठेतरी प्रोटेक्शन मिळणार आहे ते नियमित होऊ शकणार असं ते एकंदरीतच पूर्ण धोरण आहे. जे माजी आयुक्त तुकाराम मुंडे जे सर्वांचेच लाडके होते प्रामुख्याने महापौरांचे त्याने जे एक पत्र लिहिलं होतं UDला ते असं होतं की जर हा कायदा मंजूर झाला तर गेली 45 वर्ष जी सिडकोनी कामं केलेली आहेत ती सगळी वाया जातील. तर आता हे जे विधेयक मंजूर झालेलं आहे तर नेमकं या शहरात त्याचा फायदा कसा होणार आणि जे 45 वर्ष तुकाराम मुंडे म्हणतात वाया जातील त्याचं काय होणार. दोघांनाही ऑब्व्हियसली दोघांनाही कारण का पॉलिटिकल विल आणि ऍडमिनिस्ट्रेटिव्ह विल दोघेही गरजेचं आहे यासाठी. आणि कसं आहे की प्रशासकीय भाषेमध्ये मी त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर नाही देणार प्रशासकीय भाषेमध्ये आणि ते आज इथे उत्तर घेऊन पण काही फायदा नाही. सन्माननीय चव्हाण साहेबांना त्या ठिकाणी ते पूर्णपणे उत्तर देऊ शकणार नाही. त्याच्यासाठी आपण ज्या पत्राचा उल्लेख केला त्या पत्राचा उल्लेख निश्चितपणे या ठिकाणी त्यांची भावना कदाचित चांगली पण असू शकेल माहीत नाही मी ते पत्र वाचलेलं नाही आहे किंवा काही नाही परंतु वस्तुस्थिती तर तीच आहे की ही सगळी जबाबदारी राज्य सरकारची आहे. कुणालाही घर देणं किंवा घराची निर्मिती कशी व्हावी आणि गृहनिर्माण धोरण कसं असावं हे ठरवण्याची जबाबदारी महापालिकेची नाही आहे ती त्या ऑथॉरिटीची आहे. आणि त्या ऑथॉरिटीने ठरवताना ह्या शहरामध्ये ज्यावेळेस एका बाजूला इंडस्ट्री आणि एका बाजूला
त्या ठिकाणी नागरीकरण केलं, त्यावेळेस त्यांनी काय विचार केला होता, ह्या शहराचं पॉप्युलेशन कसं असेल, कुठल्या कॅटेगरीचं असेल, म्हणजे त्या ठिकाणी लोअर इन्कम ग्रुप असेल, हायर इन्कम ग्रुप असेल, तो कुठल्या भागामध्ये असेल, या सगळ्या गोष्टीचा त्यावेळेस त्यांनी विचार केला होता. परंतु आता सध्या देशाची आणि राज्याची परिस्थिती ज्या पद्धतीने बदलते, ज्या पद्धतीने या ठिकाणी जो शेतकरी आहे किंवा महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये जो बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, भूमिहीन शेतमजुरांचा प्रश्न निर्माण झालेला आहे, राज्य सरकारला त्या प्रश्नामध्ये त्या ठिकाणी पूर्णपणे यश येत नाहीये, मग अशा वेळेस हे जे शहरावर वाढणारे जे बोजे आहेत, हे बोजे कुठेतरी कमी करण्यासाठी सरकारने कुठल्या तरी योजना त्या कशा आणाव्यात आणि कशा आणल्या तर त्याचा काय परिणाम होईल हे सांगण्याची जबाबदारी निश्चितपणे आयुक्त म्हणून तुकाराम मुंढेंची होती आणि ती त्यांनी कदाचित ती केली असेल. परंतु एक राजकीय व्यक्ती म्हणून तुम्ही माझ्याकडनं जर ते अपेक्षित करत असाल तर मला सांगा, हे शहर ज्यावेळेस निर्माण झालं ते निर्माण होताना ह्या शहरामध्ये मी नेहमी म्हणतो की शहर जर तुम्हाला 100% प्लॅन सिटी म्हणून जाहीर करायची असेल तर 2000 पर्यंतच्या झोपड्यांना आम्ही लिगल केलं, 2012 पर्यंतच्या अनधिकृत बांधकामाला आम्ही लिगल केलं, अशा प्रकारच्या वल्गना तुम्हाला थांबवाव्या लागतील, त्या स्टॉप कराव्या लागतील. आहे तिथपर्यंतच्या लोकांना तुम्ही त्याच्यामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये आणून आणि त्या ठिकाणी तीनही ज्या ऑथॉरिटीज आहेत, कॉर्पोरेशन, सिडको आणि MIDC, याच्यावर राज्य सरकारने कंट्रोल करून एक मिनिमम प्रोग्राम तयार केला पाहिजे आणि तोच प्रोग्राम पुढे भविष्यामध्ये अप्लाय झाला पाहिजे. आज तसं होत नाहीये. आज जरी कॉर्पोरेशन त्या ठिकाणी एखादं बांधकाम तोडायला जात असेल तर लँड ओनर म्हणून कधी MIDC पुढे जात नाही तर कधी शिडको पुढे जाताना दिसत नाहीये. आणि त्यामुळे ही जी गोष्ट आहे ही एवढी कॉम्प्लिकेट, आता याचे कॉम्प्लिकेशन्स तयार झालेले आहे याच्यामध्ये, की त्याच्यावर सरळ सरळ उत्तर देणं हे कुणालाच शक्य नाहीये. एवढ्या सगळ्या लोकांना या ठिकाणी अफोर्डेबल हाऊसिंग निर्माण करणं हे देखील राज्य सरकारला आता परवडण्यासारखं नाहीये. प्रत्येकाला वाटतं की या देशाची जी आर्थिक राजधानी आहे तिच्या आजूबाजूला मला राहता आलं पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी लोक पसंती देतात नवी मुंबईला, की जिथे फार चांगल्या तलावातनं पाणी येतंय, स्वस्त पाणी भेटतंय, या ठिकाणी रस्ते चांगले आहेत, गार्डन्स चांगले आहेत. आणि मग एवढी मोठी मोठी लोक ह्या शहरामध्ये ज्यावेळेस येतील तर ते शहर चालवण्यासाठी मग ड्रायव्हर्स असतील, धुनीभांडी करणारी बाई असेल किंवा ते स्वीपर्स असतील, हे सगळे देखील त्या ठिकाणी गरजेचे आहेत. आज आपण काय युरोपियन झालेलं नाही सगळे. युरोपमध्ये जर आपण गेलो तर सगळे स्वतःची कामं स्वतः करतात, लोक धुनीभांडी घरामध्ये स्वतः करतायत, झाडू आपण स्वतः मारतोय, फार कचरा बाहेर करत नाही कारण तो केलेला परवडत नाही. परंतु आज तसं नाहीये. आज सगळं परवडतं या ठिकाणी, सगळं सर्वंट्स पाहिजे आम्हाला. मग ते सर्वंट्स राहण्यासाठी आमच्याकडे सर्वंट क्वार्टर फक्त मेयर बंगलोला आणि कमिशनर बंगलोला आहे, बाकी तुमच्याकडे आहे का सर्वंट? नाहीये. म्हणजे यांच्याकडे देखील सर्वंट क्वार्टर नाहीये. परंतु सर्वंट्स पाहिजे ना, ड्रायव्हर पाहिजे, स्वीपर पाहिजे, स्वयंपाक करणारी बाई पाहिजे, झाडू मारणारी बाई पाहिजे, हे सगळं जर पाहिजे असेल तर ह्या शहरामध्ये त्या पद्धतीची निर्मिती होणं गरजेचं आहे. मग ज्या गावठ्यांमध्ये जी घरं आहेत त्या घरांना काय मातीपासून बनवली आहेत का घरं? आप सब बिल्डर्स से मैं आपको सवाल पूछता हूं, जो गांव में बने हुए घर है उसको भी तो गिट्टी मिट्टी लगी है ना, सीमेंट लगा हुआ है, गिट्टी लगी है, रेती लगी है, स्टील लगा हुआ है, लेकिन वो सस्ता क्यों मिल रहा है? आपका घर महंगा क्यों है? क्योंकि आपके घर के जमीन की कीमत 3 लाख रुपए स्क्वायर मीटर है. कितनी? अगर जमीन की कीमत 3 लाख रुपए स्क्वायर मीटर है और वहां पर मुफ्त में जमीन है तो बांधकाम के लिए जो खर्च आने वाला है उसको भी उतना आता है, उसको भी उतना आता है. थोड़े एमिनिटीज कम ज्यादा करते हैं आप लोग. तो इसलिए जो सिडको ने जिस प्रकार से जमीन की कीमतें बढ़ाई है, ये सबसे बड़ा हमारे सामने सवाल पैदा हुआ है कि जो जमीन की कीमत बढ़ने से आम आदमी घर खरीद नहीं पा रहा है. आप भले यहां पर नैनो घर बनाने की कोशिश कर रहे हैं लेकिन नहीं होगा. नैना में जो आप कोशिश कर रहे हैं क्या पॉसिबल है? वहां पर हो ही नहीं सकता है. तो इसलिए सरकार को इसके ऊपर बहुत ज्यादा सोचना चाहिए. हमारी जो सरकार की जो एक्सपर्ट कमेटी है उसको इसके ऊपर ध्यान देना चाहिए. यहां तो हर आदमी हमारे फायदे की बात करता है. आज मुझे बिल्डिंग बना के बेचना है, चलो कल देखेंगे कल क्या होता है. हम कल की बात करेंगे तो हमारे देश के सामने इस प्रकार की समस्याएं दिन ब दिन
बढ़ते जाएगी और उस समस्या का हल कभी भी नहीं निकलेगा। इसलिए समस्या का अगर हल निकलना है तो हमें स्वार्थ से थोड़ा दूर जाना होगा, स्वार्थ से सरकार को दूर जाना होगा, स्वार्थ से हमारे यहाँ पे जो डेवलपर्स हैं उनको दूर जाना होगा, राजनीतिक नेता को दूर जाना होगा। और जब तक हम इस स्वार्थ को नहीं छोड़ेंगे तब तक इस प्रकार की जो संभव हम सोच रहे हैं कि हमारे यहाँ अनऑथराइज बांका में वो नहीं होंगे, स्लम्स नहीं आएगी और जो फेरी वाले हैं वो नहीं आएंगे और हमारे पास जो पार्किंग्स है वो पार्किंग्स नहीं आएगी, वो सब आएगी। इन सब को अगर रोकना है तो हमें पहले एक कानून बनाना होगा, कोई भी कार परचेस नहीं करेगा। जैसे कोर्ट ने कहा कि हमारे पास जो हीरो 3 की गाड़ियां है ये कल से प्रोडक्शन बंद, ये कोर्ट को बोलना पड़ेगा कि नई मुंबई शहर को अगर प्लांट सिटी रखना है तो ये जो कंपनी है इन कंपनियों के बाहर एक भी कार नहीं रुकेगी, कंपनी के अंदर जाएगी। जो हमारी सोसाइटी है सोसाइटी के बाहर एक भी कार नहीं रुकेगी, सब सोसाइटी के अंदर जाएगी। ये कानून बनाना पड़े, कारपोरेशन नहीं बना सकती ये कानून, कारपोरेशन खाली आपको दंडित कर सकती है, आज एक बार लेके जाएगी कल वापस छोड़ देंगे, क्योंकि नहीं छोड़ेंगे आप कोर्ट में जाएंगे कोर्ट छोड़ देगी। तो इसलिए ये जो कानून है ये कानून हमारे देश के स्तर पर बनना चाहिए, हमारे राज्य सरकार के स्तर पर बनना चाहिए, उसका इम्प्लीमेंटेशन करने के लिए कॉर्पोरेशन सदैव तैयार है। धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया सर। कुछ और सवाल है लेकिन वेरी सॉरी कि हम लोग नहीं ले पाएंगे क्योंकि वक्त बहुत हो चुका है। लास्ट में वरुण खुराना साहब से मैं रिक्वेस्ट करूंगा कि वोट ऑफ थैंक्स दे दें प्लीज। थैंक यू सो मच कि आप सब आज इधर आए एंड थैंक यू टू द मेयर एंड चौहान जी फॉर स्पेंडिंग सो मच ऑफ टाइम एंड आंसरिंग एंड क्वेरीज। एक छोटी सी रिक्वेस्ट मेयर साहब से, आज के जो हमारे मॉडरेटर हैं जेडी साहब, इनका सत्कार नहीं हुआ, ही इज द मेन पर्सन जिन्होंने ये प्रोग्राम डिजाइन किया था, सो आई वुड रिक्वेस्ट द मेयर टू फेलिसिटेट। मेयर साहब से एक छोटी सी रिक्वेस्ट और है, एक छोटा सा सफ़र हमने मैंने 1999 में इंडस्ट्री लगा के रबाले में शुरू किया था विद वन फैक्ट्री एंड टुडे वी हैव गॉट 5 यूनिट्स इन रबाले। और ये सारा का सारा सफ़र करते वक्त एक ऐसी शख्सियत जिसने सबसे ज़्यादा हमें सपोर्ट किया वो नवी मुंबई के थे, क्योंकि मैं तो थाना में रहता था, पर एक शख्सियत जिसने मुझे एनेबल किया कि आप इधर इंडस्ट्री लगाइए और आज भी हमारे अगर यूनिट सावंतवाड़ी में आते हैं या अंबरनाथ में आते हैं तो हमें सपोर्ट करते हैं। तो मैं रिक्वेस्ट करूंगा श्री दिलीप नेत्रगांवकर जी को एक छोटा सा सम्मानित करें बिकॉज ही इज अ पार्ट ऑफ द बॉन्जो फैमिली। और आप सभी का बहुत बहुत धन्यवाद कि आप सब इधर आए एंड ये प्रोग्राम का कंटिन्यूएशन हम लोग 3 या 4 महीने में वापस प्लान करेंगे और मेयर जी और चौहान साहब को वापस थोड़ा सा डिस्टर्ब करेंगे। थैंक यू सो मच।